नमस्कार, मी नीता रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण पाहणार आहोत चिकन 65। तर ते कसे बनवायचे चला तर पाहूया। तर चिकन आपण मॅरिनेशन करून घेऊया। अर्धा मीठ आपल्या चवीनुसार, लाल मिरची पूड, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, घेतलेला अंड 1 अंड घेतलेलं आहे, दही, कॉर्नफ्लॉवर, मैदा, लिंबू, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा, चिकन 65 मसाला आपण कोणत्या पण कंपनीचा वापरू शकता। हे पूर्णपणे आपण सगळे एकत्र करून घेऊया। व्यवस्थित सगळ्या पीसेसला लागला पाहिजे हा मसाला। व्यवस्थित लावून घेऊया आपण, पूर्णपणे सगळ्या पीसेसला व्यवस्थित लागला पाहिजे। लावून झाल्यानंतर कमीत कमी 1 तासभर तर हे व्यवस्थित मुरलं पाहिजे, तरच त्याला चांगली टेस्ट येते। अशा प्रकारे व्यवस्थित लावून घ्यायचं। हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, बोनलेस, स्वच्छ धुवून घ्यायचं चिकन। अशा प्रकारे आपण मॅरिनेशन करून घेतलेलं आहे ना, तर 1 तासभर आपण याला बाजूला ठेवूया। अशा प्रकारे आपले चिकन व्यवस्थित मॅरिनेशन झालेलं आहे। 1 तासभर आपण मॅरिनेशन करून ठेवलेले। पुरेपूर 1 तास जेवढं हे चिकन मसाला आतमध्ये मुरेल तेवढं आपलं चिकन 65 एकदम टेस्टी लागतं। तर आता आपण याला तळून घेऊया व्यवस्थित। आपण आता हे चिकनचे पीसेस आता व्यवस्थित तळून घेऊया। आपलं तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये व्यवस्थित आपण हे घालून घ्यायचं। व्यवस्थित मसाला त्याला लावून असं तळून घेऊया। आता हे साधारण मंद आचेवर तळायचं, म्हणजे ते व्यवस्थित आतपर्यंत तळलं जातं। प्रकार आपले तळून झालेले आहे, हे असे तळून घ्यायचं। आपण आता ह्याला साईडला काढून घेऊ प्लेटमध्ये का। बाकीचं पण आपण चिकनचे पीसेस सगळं तळून घेऊया।
झुणका तयार करून झालेले आहेत. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असल्यास तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.